हॅलो गायज, गुड मॉर्निंग. हॅप्पी गणेश चतुर्थी. सो हांव गेल्लो बाजारान. सो भट आमगेर येवन गेलो. सो कितें मम्मीन सांगलें की ताका मातशें फुडल्या घरान करून यो म्हणून. सो तो पळय येत्या घरान चालू आसा. सो थंय हांव असो रावला भटाक भायर. कितें जाता हांगासर जे दुसऱ्या वाड्या वयले आसात पळय लोक, ते येतात आनी भटाक घेवन चल्ले. मागीर तो उरलो भट थंयत. सो भटाक हांगा आमी रावलेले बरें. सो आमच्या घर एक्चुअली पयलीं आसलें, हेंचे घर मागीर येतालें. सो हांव बाजारान गेल्लो कपडे हाडपाक, म्हणून मम्मीन सांगलें की फुडल्या घरान करून यो. सो तो भटाक रावलो हांव. पुजा करतना व्हिडिओ मोस्टली रिकॉर्ड करतलो हांव. पळया. मला तो सेम माहिती ना नाही तो बंद केला काम करायला चला हे परत लावा उपट दिला वोटिंग हो रहा है बंद काढलं ना बंद त्याच्यावर एक सुपारी सुटे पैसे सुट्या त्याचे हे करा 21 पानं काढा 21 किती पानं किती काढल्या त्यातलं एक नैवेद्य घ्या 21 पानं हवं ते 21 पानं गणपतीला 21 बाकी मग गौरी माझे चालते किती आपण त्याच्यातली 2 काढली ना. आता 2 तिकडे गौरी आणि माझे आणि 2 पाहिजे. आणि तिन्ही नैवेद्य पण घेऊन घ्या. इकडे होते तो ना आणि एक पाहिजे. गोरीला 2 माझ्याला पहिली मेन गणपतीला 21 बाकी मग कसे चालतं पॉईंट पाहिजे ना.
आणि गेला तुला तो आणि गाडी मध्ये इथे ठेवायचं बोलू जाईल महादेव जाईल. हां बसा कुठे महादेवाचं हे नैवेद्य पण ठेवून द्या तुम्ही इकडे. चला, आचमन करा. मला एका वाटीत तांदूळ द्या. तो एक गणेश पूजेचा इथे ठेवलेला होता. हा 3 वेळेला 3 वेळेला प्यायचं, 1 वेळेला खाली सोडायचं. या दंडामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. डोळ्याला पाणी लावायचं, कपाळाला पिंजर लावायचं. हात जोडून गणपतीचं स्मरण करायचं. वर्धमोदीश्वर महागणाधिपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृदेवताभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, आदित्यादिदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्रह्मेभ्यो नमः, नैवेद्यमस्तु सुमुखस्य नमः, लम्बोदर्शनमः, नमः, धूमदेवः द्वादशैतानि ब्रह्मादि यज्ञपुष्णिः विद्यारण्ये संग्रामे सत्रिसंविमस्तस्मैजाते शिलां प्रवदन्ते प्रथमं ध्यायेत् सर्वं योधन्ते सर्वमङ्गलमङ्गले जीवे सर्वार्थसाधिके शरण्यत्वं नारायणे नमस्ते सर्वदा सर्वकार्येषु योगादय सुखवान् मङ्गलाय नमः तदेव अस्माकं सह कुटुम्बानां सह परिवाराणां क्षेमं स्थैर्यम् आयुः आरोग्य सकलपीडा परिहारार्थं सकलमोक्षं सिद्ध्यर्थम् अनेन प्रतिवार्षिक महामहेश्वर सहित पार्थिव सिद्धिविनायक पूजनीय करिष्ये. आता वरून 3 वेळा पाणी सोडू. तांदूळ देणे का हां कलशघंटाधिपतिश्री महागणपति पूजन करिष्ये. कलशाय नमः. सर्वोपचाराचे समर्पणामि. हे तांब्यात घालायचं, तांब्यावर हात ठेवून नमस्कार करायचा. घंटिकाय नमः. सर्वोपचाराचे समर्पणामि. घंटी लावा. दीपदेवताभ्यो नमः. हा आणि घंटा वाजवा. दीपदेवताभ्यो नमः. सर्वोपचाराचे समर्पणामि. हे काय आता ते फूल पाण्यात बुडवायचं आणि सगळ्या पूजेच्या साहित्यावर पाणी फिरवायचं. अपवित्र पवित्र वा सर्व वस्तवे यस्मरेत पुंडलिकाक्षं सभाय अभ्यंतरशुचिः सर्वशुचिः सर्वं शुचिः. आता आपल्याला गणेश पूजा करायची. वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं सर्वकार्येषु सर्वदा महागणपते महादेवाय महागणपती महागणपती महागणपती. हे पाणी ओतून द्यायचं, दुसरं पाणी घ्यायचं. महागणपती महा 2 पळ्या पाणी घालायचं. 5 जल समर्पयामि, स्नानं समर्पयामि. त्यावर दूध देऊन जा. समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. महागणपते नमः. गंध लावायचं. विलेपनार्थं गंधं समर्पयामि. महागणपते नमः. हळद कुंकू वाहायचं. सिद्धे नमः, सिद्धे नमः. आणि प्रार्थना सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. महागणपते नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. महागणपते नमः.
प्रसन्न पूर्णार्थे गुरुमंत्रां समर्पयामि महागणपतये नमः गेट तिकडे महागणपतये नमः धूप उदबत्ती दाखव महागणपतये नमः दीपं समर्पयामि त्यातलं ते पेटवून ठेवलं तरी चालेल ना धूपाचं हा पेटवा दीपं समर्पयामि एक इथे ठेवला आहे तुला हां तो इथे ठेवला महागणपतये नमः नैवेद्यं समर्पयामि पाण्यात बुडवायचं डावा हात डोळ्यावर ठेवायचा 3 वेळेला फिरवायचं आणि नैवेद्यं खाद्यं समर्पयामि प्राणायाम आपण विजयावर एक पडी पाणी ठेवायचं वर्ण पुस्तकाच्या समर्पयामि हातावरनं पहिल्यात पाणी सोडायचं आणि महागणपती आता पहिल्यात परत पाणी भरून द्यायचं गणेश पूजा फक्त खाली ठेवू नका तुम्ही खाली ठेवून द्या आणि उठून उभा राहा आता एक फूल मातीवर व्हायचं मातीवर ठीक आहे खाली पडलं तरी चालेल हा पहिल्यात परत पाणी भरून द्या आता पहिल्या 3 वेळेला अक्षता व्हायचं गणपती गौरी महादेव तिघात नाही हा पहिल्या वेळा हा 3 वेळा 1 2 3 1 2 3 1 2 3 गणपती गौरी महादेव असं 3 वेळेला व्हायचं तसं नाही गणपती गौरी महादेव असं 3 वेळेला व्हायचं हां असं 4 वेळेला पाणी घालायचं तसंच 1 2 3 1 2 3 1 2 3 आता ही दुर्वा पंचामृत पुरवायची गणपतीच्या डोळ्याला छातीला आणि पायाला थोडं पंचामृत लावायचं हां पायाकडे ठेवून द्यायचं गणपतीच्या पायाकडे छातीला हात लावून 3 वेळेला ओम म्हणायचं आता ह्या मुलगा पंचामृतात बुडवून थोडं पंचामृत तिघांनी शिंपडायचं प्रणाम साधन भक्तावाचन गणपतीच्या पायाकडे ठेवून द्या आता एक पळीस तिघांनाही साधं पाणी घाला पंचामृत स्नान शुद्धोदक स्नान समर्पयामि महागणपती उमा महेश्वर सहित सिद्धिविनायक देवता
वस्त्रोर वस्त्रार्थी कल्पना समस्त नावे काढलं होतं ना कसं गळ्यात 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 जानवं येते उजव्या हातात जाणवं. हे देवीला हे महादेवा आता जानव्याला थोडं पाणी लावा आणि गणपतीच्या उजव्या हातात जानवे म्हणजे आपली डावी साईड पहिलं गळ्यात घालायचं आणि मग उजवीकडे घ्यायचं त्या नाही या आता पलीकडच्या दोन हात ते श्री लिहिलं त्या दोन हातात हा तिकडचे दोन हात हा आणि त्या उजवीकडेच घ्यायचं तिकडे नाही इकडे महादेवाकडे ते हा पण डिझाईन केला पण त्या पोटात त्या वाटेने हा, घे बरोबर वर घे फाटून घे फाटून. आता हे पाणी लावायचं आणि महादेवाला सामाचा शिवाय महायज्ञ समर्पयामी तिला नैगंध लावायचं श्रीखंडम चंद्रभुजम गंधाट्य सुमोनोहरम विलेपनम सर्वश्रेष्ठम चंदनम प्रतिगृह्यताम्. आता गणपतीला आणि देवीला हळद कुंकू सिद्धे नमः सिद्धे नमः हरिद्राणि कुलम सकल सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. आता गणपतीच्या सोंडेवर शेंदूर व्हायचं त्यातला ऑरेंज. उमा महेश्वर सहित सिद्धिविनायक देवता भ्यो नमः. नानाविध परिमल द्रव्य महादेवाला मुक्ता नानाविध परिमल द्रव्याणि समर्पयामि. माल्यादिनी सुगंधिनी मानत्यादि प्रभो वयार्थानि पुष्पाणि पूजार्थे गृह्यताम्. गणपतीला फुल व्हायचं देवीला व्हायचं गणपतीला दुर्वा महागणपती महाप्रसन्न पूजनार्थे दुर्वांकुरान् समर्पयामि. देवीला महादेवाला बेल व्हायचं तुळस आहे सांबसका शिवाय महा बिल्वदलपत्रम. देवीला पण बेल व्हायचं बिल्वदलपत्रम समर्पयामि. देवीला तुळस व्हायची तुलसी दलपत्रम समर्पयामि. उमादेवी नमः तुलसी दलपत्रम समर्पयामि. आता धूप दाखवायचं गणपती आहे ना तिघात नाही धूप समर्पयामि. एकाच उमा महेश्वर सहित सिद्धिविनायक देवता नमः दीपं समर्पयामि. आता एक नैवेद्य पहिला गणपतीला मगाशी दाखवलं पाण्यात बुडवायचं फूल नैवेद्यं खाद्यं समर्पयामि. प्राणायामः व्यायामः अपानायामः उदानायामः समानायामः ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. आता देवीला नैवेद्यं खाद्यं समर्पयामि. प्राणायामः व्यायामः अपानायामः उदानायामः समानायामः ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. महादेवाला नैवेद्यं खाद्यं समर्पयामि. प्राणायामः व्यायामः अपानायामः उदानायामः समानायामः ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. त्या विड्यावर एक एक पळी पाणी सोडायचं. विडा देठ तिकडे पाहिजे गणपतीकडे कुठला हा पानाचा विडा हा देठ तिकडे पाहिजे पानाचं देठ पहा ना हा हा बरोबर 3 वेळा नाही एक एकदाच
सगळ्या होता हां तिन्ही मुखवाचा लिहिले गाणं बोलता सगळं. सुवर्ण पुष्पदर्शनार्थे कृत व्यवहारपत्र घेऊन समर्पयामी. कापूर लावा. कापूर घालून देऊ लागले. कर्पूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरार्तिं समर्पयामि. तीन प्रदक्षिणा. यानि कानि जपपञ्चन्मान्ति कृतानि च तानि तानि निदर्शन्ति प्रदक्षिणां पदे पदे प्रदक्षिणां समर्पयामि. साष्टांग नमस्कार. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. पायाशी हात करायचा गणपतीच्या. आवाहनं न जानामि न जानामि पूजांचे परमेश्वर कथम पापं कथम दुःखं कथम दारिद्र्यं च आगता सुख संपत्ति पुण्याच तव दर्शनात् पुण्याच तव दर्शनात् पुण्याच तव दर्शनात्. पहिला पाळी खाली घेऊन बसा आणि आचमन करा. 2 वेळेला आचमन करायचं. कापूर ताटांग घालतो. 2 वेळेला आचमन. तिसऱ्या वेळा थोडंसं. 3 वेळेला प्यायचं. चौथ्यांदा खाली असं 2 वेळा करायचं. केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. अनेन कृतपूजन उमा महेश्वर सहित सिद्धिविनायक देवता. परत 3 वेळेला हातावरनं पाणी सोडायचं. वस्तु ब्रह्मार्पणमस्तु. विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. आता हार वगैरे तुम्ही घाला आणि मग आरती नैवेद्य. आता मला दिलीप दारगळकर कोरगाव संजय कोरगाव आहे ना. नाही ती कोणा कोण 8 सालं पण तसे आता सांगते पट्टा. नाव हा तेच बोलतो होतो. आजला सांगते पट्टले मला सांगायला लागेल. मला ह्याच्याकडे सोडा दिलीप. इल्ल हा बघा येईल ती गेले त्या पुढे पहिले नको नको ते काम कर त्या कामावर तिच्या बघा सोड आणि तू आजला फोन मार. हां चला आमची झाली पूजा. पण आमचं गणपती बया रुदप्पा मोर्या. 2 वर्सां जिमान आणि कसले पोड येला पळय जबरदस्त सारखे. 10 किलो माझं 15 किलो वेट वाडलो. 15 किलो तो जिमान वचपाक जाय परत बारीक जावपाक. मम्मी फाटसून लागल्या मोठो आता गुंडा वयस गुंडा. चला गायज बाय मागीर काडटा व्हिडिओ.